तर आज आपण बनवणार आहोत आगळी वेगळी अशी शेवाची भाजी। तुम्ही याला भेळीची आमटीही म्हणू शकता। ही शेवाची आमटी गावाकडे खूप प्रसिद्ध आहे आणि लहान मुलांना तर ही भाजी खूपच प्रिय आहे। मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहेत 2 कांदे भाजून, डाळ, खोबरं, लसूण, मिरच्या, आलं, कोथिंबीर, गरम मसाला, कस्तुरी मेथी, काश्मीरी लाल तिखट, हळद, प्रवीण मसाला, काळी मिरी पावडर आणि धने पावडर व आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठही घ्यायचं आहे। 4 व्यक्तींनुसार आम्ही हे मसाले घेतलेले आहेत। तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घ्या। आता आपल्याला हे सर्व मसाले भाजून घ्यायचे आहे। सर्वप्रथम आपण भाजून घेणार आहोत खोबरं आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। मसाले आपल्याला तेलात भाजून घ्यायचे आहेत। हे बघा, या प्रकारे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे। आता आपण घेतलेली आहे डाळ ही आपल्याला लाल होईपर्यंत भाजून घ्यायची आहे। आणि अजूनही तुम्ही आमच्या या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाईक आणि सबस्क्राइब बटनावर क्लिक करा। त्याचबरोबर आलंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे। आता आपण भाजून घेतलेले कांदे परतून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने आपल्याला कांदे परतून घ्यायचे आहेत। हे बघा, या पद्धतीने आपण मसाले भाजून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण तेलामध्ये हळद, लाल तिखट, काळी मिरी पावडर आणि धना पावडर टाकून घेणार आहोत। हे आपल्याला तेलात व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। आता आपण परतून घेतलेला मसाला बारीक करून घेतला होता तो आपण यामध्ये टाकून घेणार आहोत। हाही आपल्याला यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। परतत आल्यावर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे। तुम्ही तुमच्या घरच्या सदस्यांनुसार यामध्ये पाणी टाका। Just be honest, I've been in my head. Reinforce my walls with all these hypotheticals. When it comes to you, no one